हॅलो फ्रेंड्स, आजची रेसिपी आहे गावठी आगरी चिकन। हा 2.5 किलो आहे। त्याची सामग्री 2 टोमॅटो, 4 कांदे, 2 वाट्या खोबरं, त्यात कोथिंबीर वाटून घ्यायचे आणि आलं, हा तेजपत्ता फोडणीला आणि आलं लसूण वाटून घ्यायचे। आणि सुरुवातीला तेलामध्ये आपल्याला गरम मसाला थोडासा वाटून टाकायचा आहे। हे 1.5 दालचिनी आहे, जीरा आहे, थोडासा वेलची आहे, 1 मोठी वेलची आहे, काली मिरी आहे आणि चक्री फूल आहे 1 आणि 2-3 लवंग। मसाला 2 चमचे आहे, माझा हा चम्मच आहे त्याला 2 चम्मच आहे। 2.5 असेल तर 2.5 टाका। 1 चम्मच हळदी, टेस्टप्रमाणे नमक आणि वरनं लास्टला गरम मसाला आणि 1 वाटी ऑइल। आता आपण हे सर्व सामान कापून घेऊया आणि वाटून घेऊया। आता आपण गरम मसाला वाटून घेतलेला आहे, अद्रक वाटलेला आहे, लसूण पण चेचून घ्यायचा आहे, मिक्सरमध्ये फिरवायचा नाही। टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवलेला आहे, 1 वाटी तेल आणि कांदा कापून घेतलेला आहे। आता आपण चिकन बनवायला सुरुवात करू। कुकर तापवलेला आहे, त्यात ऑइल टाकू। ऑइल टेस्टप्रमाणे घ्या, कोणाला कमी लागते कोणाला जास्त लागते। आता आपला तेल गरम झालेला आहे, त्यामध्ये मिक्सरमध्ये वाटलेला गरम मसाला, नंतर तेजपत्ता, कांदा, आता हा कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा। जरा लालसर झाला का मग आला आणि लसूण तो पण तळून घ्यायचा। आता हा कांदा जरा तळलेला आहे, त्यात लसूण अद्रक टाकून घ्यायचं। आपण परतून घेऊ। आता हा कांदा, लसूण आणि अद्रक फ्राय झाले, त्यामध्ये आपण 2 टोमॅटोची प्युरी टाकायची आणि ही पण 5 मिनिटं तळून घ्यायची। आता कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण तळलेला आहे, तेलाचे थर वरती आलेले आहे। आता यामध्ये आपण हळद 1 चम्मच, आणि 2.5 किलो चिकन आहे म्हणून 2.5 किलोचा 1, 2 आणि हे अर्धा असे 2.5 चमचे मसाला टाकायचा आहे। जर तुम्हाला रस्सा करायचा असेल तर जास्त मसाला टाकू शकता, हे सुक्कं करायचं म्हणून 2.5च टाकले। आता यामध्ये आपण चिकन टाकूया। आता हे मिक्स करून घ्या। आता हा मिक्स झालेला आहे, त्यात जास्त पाणी टाकायचं नाही, अर्धा ग्लासच टाकायचं आहे।
आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्या. आणि मिक्स करून कुकरच्या 3 शिट्या घ्या. हा गावठी आहे म्हणून कुकरला लावला. बॉयलर असेल तर तुम्ही टोपात पण करू शकता. तीन शिट्या झालेल्या आहेत. थोडासा रस्सा आहे. यात आपण वाटलेला कोथिंबीर, आला, मिरची आणि खोबरं सुकं हे मिक्स करून घ्यायचं. आता याचा रस्सा तुम्हाला हवा असेल तर ठेवू शकता, नाहीतर सुकं करू शकता. आता हा सुका होत आलाय. आता ह्याला आपण टोपात काढून घेऊया. आता हा सुका होत आलेला आहे. त्याच्यावरती आपण गरम मसाला 1 स्पून टाकून घेऊया. आणि गरम गरम भाकरी, सुका चिकन गरम गरम भाकरीवर खूप छान लागतं. शूट. ही झाली गरम गरम भाकरी आणि सुक्का चिकन. हा झालेला आपला गरमागरम सुका चिकन आणि गरम गरम भाकरी. चला या जेवायला. तुम्हाला 1 किलोचा अंदाज पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही टाकतो, समजेल तुम्हाला. ओके, थँक्यू. लाईक अँड सबस्क्राईब. आणि कसं झालं आहे ते आम्हाला जरूर कॉमेंट्समध्ये सांगा. आमचा आगरी गावठी सुक्का चिकन. थँक्यू.